ષટકાત અલીયાને अली पुढचा चेंडू घेऊन येतात आणि हा पुन्हा एकदा मिडविकेटच्या दिशेने यावेळेला दिनेश मनीष यांनी विरकावला आहे. मिडविकेटच्या दिशेने 6 धाव मिळवल्या आहेत. या चेंडूवरती मिडविकेटच्या दिशेने उत्कृष्ट असा फटका. धावसंख्या वाढते ती 24, बिनबाद 24 धावा. शेवटचा चेंडू बाकी पहिल्या षटकातील अली यांचा शेवटचा चेंडू आणि पुन्हा एकदा ओव्हरपिच पद्धतीचा उंच असा मारलेला फटका पाहूया क्षेत्ररक्षक. आणि हा चेल सुटलाय खूप, 10-15 पावलं पळत येऊन झेड पकडण्याचा प्रयत्न पण अयशस्वी. 2 धावा मिळतात या फटक्यावरती. तनुष तिसरा चेंडू घेऊन येतो आहे आणि हा भिरकावलेला हा चेंडू आणि 4 धावा वसूल करतायत ते मनीष. दिनेशची जागा मनीष भरून काढताना दिसतायत आपल्याला. मनीष हे एका षटकारा एका चौकाराने शिकायत आहेत. तनुषच्या तिसऱ्या चेंडूवरती त्यांनी 4 धावा वसूल केल्या आहेत. धावसंख्या झाली आहे ती 31, 1 गडीबाद 31 धावा. दुसऱ्या षटकातील तिसऱ्या चेंडू अखेरीस. पुढचा चेंडू तनुष यांचा आणि पुन्हा एकदा ओव्हरपिच पद्धतीचा हा चेंडू पाहूया आणि ह्या 6 धावा षटकार. धावसंख्या वाढते आहे ती 6 ने आणि धावसंख्या होते ती 38, 1 गडीबाद 38 धावा. दिनेश बाद झाल्यानंतर दिनेशची जागा घेतली आहे ती मनीषाने. आपल्या संघासाठी चांगली फलंदाजी करतायत. 2 षटकार 2 चौकारांशी खेळत आहेत मनीष. पुढचा चेंडू तनुष यांचा. पुढचा चेंडू तनुष आणि पुन्हा एकदा विरकावला आहे. लॉंग ऑफच्या दिशेने पाहूया झेल होतो का आणि हा झेल सुटलाय. 2 धावा वसूल केला अशा रीतीने. फालो फालो तिसरं षटक घेऊन येत आहेत. 2 षटकात 45 धावा केल्या आहेत. तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू पालव यांचा. डाव्या हाताने गोलंदाजी करतायत आणि मारण्याचा प्रयत्न यशस्वी. पंचांचा लेग बायचा इशारा. धावसंख्या वाढते आहे 1. पुढचा चेंडू पालव यांचा आणि हा मारण्याचा प्रयत्न थोडासा अयशस्वी. चेंडू बॅटची कड घेऊन एस टी रक्षकाच्या मानाने त्याला कोणी आत्तापर्यंत चांगली फलंदाजी केली आहे. 3 षटकाखेरीस धावसंख्या झाली आहे ती 55 आणि दोन धावा मिळतात फलंदाजा. पुढचा चेंडू सुदेश आणि फुलटॉस चेंडू पाहूया. ह्या चेंडूच्या किती धावा मिळतात. 4 धावा वसूल केल्यात. फुलटॉस चेंडू म्हणजे फलंदाजांसाठी एक पर्वणी असते धावा मिळवण्याचं आणि त्याचा पुरेपूर फायदा उचलला आहे. मनीषाने मिडविकेटच्या दिशेने मारून 4 धावा वसूल केल्यात. धावसंख्या झाली आहे 64. 2 गडीबाद 64 धावा. विक्रांत नेने प्रतिष्ठान प्रथम फलंदाजी करताना 4th षटकात 2 गडीबाद 64 धावा. पुन्हा एकदा ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू लॉंगांच्या दिशेने खेळले आहेत. 1 धाव काढली आहे दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा मिळतात त्यांना या फटक्यावर. मनीष खूप चांगली फलंदाजी करतायत. प्रत्येक चेंडूवरती धाव काढायचा प्रयत्न करतात आणि त्यात ते यशस्वी होत आहेत. 2 चेंडू बाकी अद्याप या षटकातील. पुढचा चेंडू आणि हा पुन्हा एकदा चांगला फटका. षटकाराच्या रूपांतर षटकार मिळवला या फटक्यावरती त्यांनी. खूप चांगली गोलंदाजी करत आहेत. धावसंख्या होते आहे ती 72. 2 गडीबाद 72 धावा.